मोबाईल घ्यायचा विचार करताय? मग चला FP ग्रुप ऑफ मोबाईल पॅलेस मध्ये. आम्ही तुम्हाला देऊ मोबाईल विश्वातील भरपूर व्हरायटीज. सॅमसंग, ऍपल, ओपो, विवो, रेडमी, वन प्लस या सर्व नामवंत ब्रँड्सचे सर्व मोबाईल. तसेच ऍक्सेसरीज मध्ये हेडफोन, पॉवर बँक, नेक बँड, ऑल टाइप ऑफ मोबाईल कवर्स, ब्लूटूथ स्पीकर, ब्लूटूथ हेडसेट आणि चार्जर्स. एवढंच नाही तर टीव्ही मध्ये MI आणि वन प्लस चे सुद्धा सगळे मॉडेल उपलब्ध. मग एक वेळ अवश्य भेट द्या FP ग्रुप ऑफ मोबाईल पॅलेस, अद्ययावत AC शोरूम, मॉडर्न बेकरी, ST स्टँड जवळ दीनानाथ चौक, सांगली. संपर्क 91-75-80-77 आणि 90-28-41-44-17. नमस्कार, मी सुनील लाटेकर आणि आपण पाहत आहात लोक संदेश न्यूज. तर लोकशाही कुठेतरी संपली असं जाहीर करा, नाहीतर चंद्रकांत दादा पाटील यांनी न्यायालयाची माफी मागावी. नवाब मलिक. तर न्यायालयाने सुमोट अंतर्गत कारवाई करावी. न्यायालय सुद्धा चंद्रकांत दादा पाटील यांच्या बोलण्यानुसार काम करत असेल तर कुठेतरी लोकशाही संपली असं जाहीर करा, नाहीतर चंद्रकांत दादा पाटील यांनी न्यायालयाची माफी मागावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी केली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ यांना जामिनावर सुटला आहात अशी धमकी दिली होती. यावर नवाब मलिक यांनी चंद्रकांत पाटील यांचा समाचार घेतला आहे. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील अशा पद्धतीने बोलत असतील तर न्यायालयाने सुमोटो अंतर्गत कारवाई करावी अशी मागणीही नवाब मलिक यांनी केली आहे. आजपर्यंत भाजपकडून एजन्सीचा दुरुपयोग करण्यात येत आहे हे सिद्ध झाले आहे. आता न्यायालय सुद्धा त्यांच्या बोलण्यावर काम करते आहे का असा सवालही नवाब मलिक यांनी केला आहे. मंत्री छगन भुजबळ यांचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या बोलण्याचा अर्थ काय आहे अशी विचारणाही नवाब मलिक यांनी केली आहे. बंगाल नतीजे के बाद हिंसा की छुटपुट घटनाएं हुई, ये दुखद है, लेकिन पिछले 100 दिन से पूरा नियंत्रण चुनाव आयोग के मातहत, चुनाव के दरमियान भी हिंसा होती रही, तो किसी न किसी की जवाबदारी तय होनी चाहिए. भारतीय जनता पार्टी इसे राजनीतिक बना रही है, ये उचित नहीं. जो भी प्रशासन में बैठे हुए लोग हैं, चाहे चुनाव के दरमियान की हिंसा हो या नतीजे के बाद की हिंसा हो, ये समर्थन इसका हो नहीं सकता. हम इसकी निंदा करते हैं, लेकिन BJP को राजनीति बंद कर देनी चाहिए. जिस तरह से उनके पूर्व मुख्यमंत्री के लड़के साहिब सिंह वर्मा जी के, वो कहते हैं कि लोगों को दिल्ली आना है, याद रखें, चेतावनी देना ये भी कभी भी बर्दाश्त नहीं होगा. हिंसा का कोई समर्थन नहीं करता, रुकना चाहिए, लेकिन भारतीय जनता पार्टी जिस तरह की राजनीति घृणा की कर रही है, लोगों को चेतावनी देने की कर रही है, ये उचित नहीं है. जैसे ठीक है, रिपोर्ट भेजे मांगा जाए ठीक है, लेकिन साथ ही साथ में राज्यपाल महोदय को भी ताकीद दें कि राजभवन राजनीतिक अड्डा बना हुआ था, राज्यपाल महोदय राजनीतिक बयानबाजी कर रहे थे, अब नई चुनी हुई सरकार आई है, चैन से उन्हें काम करने दे, जनता ने आपको नकारा है, अब राजनीति BJP बंद करे, हम मांग करते हैं. नतीजे के बाद ममता दीदी ने कहा है कि विपक्ष की एकजुटता जरूरी है. पवार साहब भी लगातार प्रयास कर रहे हैं कि विपक्ष को एक किया जाए चुनाव से पहले बंगाल के और आने वाले कुछ दिनों के बाद. विपक्षी एकता के लिए खास करके जो क्षेत्रीय दल हैं उनको साथ लाने का प्रयास निश्चित रूप से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता पवार साहब करेंगे.